नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह। संध्याकाळच्या बुलेटिन मध्ये आपलं स्वागत। आतापर्यंत घडलेल्या घटनांचा वेगवान आढावा आपण घेणार आहोत। बुलेटिनच्या सुरुवातीला अत्यंत मोठी बातमी येते सिंधुदुर्ग नगरीतून। इथं 1.5 कोटींची गोवा बनावटीची दारू जप्त करण्यात आली आहे। स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेने जिल्ह्यात आणखीन एक मोठी कारवाई करत तब्बल 1,50,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय। गोव्याहून मुंबईकडे अवैधरित्या वाहतूक करण्यात येत असलेली गोवा बनावटीची दारू हस्तगत करण्यात आली आहे। या प्रकरणी राजस्थानातील एका चालकाला अटक करण्यात आली आहे। ही कारवाई शनिवारी 4 जुलैच्या पहाटेच्या सुमारास मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील जिजामाता चौक ओरोस इथं करण्यात आली आहे। पोलिसांनी संशयित ट्रकची तपासणी केली असता त्यामध्ये मोठ्या प्रमाणात गोवा बनावटीची दारू आढळून आली। या प्रकरणी राजस्थान येथील वीरेंद्र गोविंद पटेल याला ताब्यात घेण्यात आले। कारवाई दरम्यान 1,20,20,000 रुपयांची गोवा बनावटीची दारू, 35 लाख रुपये किमतीचा ट्रक आणि 10,000 रुपयांचा मोबाईल असा एकूण 1,50,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय। या प्रकरणी आरोपी विरुद्ध सिंधुदुर्ग नगरी इथं पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय। ही कारवाई पोलीस अधीक्षक मोहन दहिकर, अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक हनुमंत भोसले, पोलीस उपनिरीक्षक अनिल हाडळ, सहाय्यक फौजदार सुरेश राठोड, पोलीस हेड कॉन्स्टेबल बस्त्याव डिसोजा, आशिष जामदार, विल्सन डिसोजा तसेच पोलीस कॉन्स्टेबल महेश्वर समजिस्कर आणि ऋषिकेश टोपले यांच्या पथकाने केली आहे। कोकण रेल्वे मार्गावरील संगमेश्वर रेल्वे स्थानकात गुरुवारी दुपारी दुर्दैवी घटना घडली आहे। मुंबई इथं जाण्यासाठी बाहेर पडलेल्या एका तरुणाचा रेल्वे स्थानकावर धावती ट्रेन पकडताना झालेल्या भीषण अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय। सावंतवाडी दिवा पॅसेंजरमध्ये चढत असताना अचानक पाय घसरून फलाट आणि धावत्या गाडीच्या मधल्या पोकळीत कोसळल्यानं संगमेश्वर येथील अनिल बाळू बांबाडे हा तरुण गंभीर जखमी झाला होता। त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय। या हृदयद्रावक घटनेमुळे शेंबवणे गावावर शोककळा पसरली असून परिसरात तीव्र हळहळ व्यक्त होते आहे। याबाबत रेल्वे पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार संगमेश्वर रोड रेल्वे स्थानकाच्या फलाट क्रमांक 1 वर सावंतवाडी दिवा एक्सप्रेस आली होती। मुंबईच्या दिशेने नोकरीसाठी निघालेल्या अनिल बांबाडे हा या चालत्या गाडीत चढत असताना अचानक त्याचा पाय घसरला आणि तो थेट फलाट आणि गाडीमधील अरुंद जागेत पडला। हा थरार पाहून स्थानकावरील प्रवाशांच्या अक्षरशः काळजाचा ठोका चुकला। अपघात घडताच रेल्वे स्थानकावर कर्तव्यावर असलेले पोलीस शिपाई बुरकोले यांनी अत्यंत तत्परता दाखवली। त्यांनी तात्काळ स्टेशन मास्तर यांच्याकडून लेखी मेमो घेऊन वेळ न दवडता त्याला खासगी रिक्षाच्या सहाय्याने रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या अनिलला संगमेश्वर ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं। डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र गंभीर दुखापतीमुळे उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला। आता मालवणातून बातमी येते चोरीची। बाजारपेठेमधील बँक ऑफ इंडिया समोर उभी करून ठेवलेली दुचाकी अज्ञात व्यक्ती घेऊन पसार झाल्याची घटना घडली आहे। ही व्यक्ती दुचाकी घेऊन जाताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे। मालवणमधील मीनू देऊलकर आणि त्यांचे वडील रवींद्र देऊलकर हे ॲक्टिवा या दुचाकीनं बँक ऑफ इंडियामध्ये कामानिमित्त आले असता त्यांनी दुचाकी बँकेसमोर रस्त्याकडेला उभी करून ठेवली होती। बँकेतील काम आटोपून ते बाहेर आले असता दुचाकी दिसून आली नाही, त्यामुळे बँकेच्या सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली असता ही दुचाकी एका अज्ञात व्यक्तीनं नेल्याचं दिसून आलं।
सावंतवाडीतील कोलगावात थरारक घटना समोर आली आहे। कोलगावातील एका शोरूम जवळून जाणाऱ्या एका धावत्या डंपरवर अचानक रस्त्याकडेचं मोठं झाड कोसळलं। या थरारक घटनेत डंपरचं नुकसान झालं असलं तरी सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही। डंपर आपल्या मार्गाने जात असताना अचानक हे झाड चालत्या गाडीवर पडलं। डंपर चालकानं दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे चालक पूर्णपणे सुखरूप असून अन्य कोणालाही दुखापत झालेली नाहीये। या अपघातामुळे सावंतवाडी कोलगाव मार्गावरील वाहतूक काही काळ पूर्णपणे ठप्प झाली होती। घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी आणि प्रशासनानं तातडीनं मदत कार्य सुरू केलं। डंपरवरील झाड हटवून रस्ता मोकळा केल्यानंतर वाहतूक पूर्ववत करण्यात आली। मोठी दुर्घटना टळल्यानं स्थानिक नागरिक आणि वाहनधारकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय। या बुलेटिन मधील शेवटची बातमी आहे पावसाची। हवामान विभागानं 3 ते 7 जुलै दरम्यान समुद्रात ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगानं वादळी वारे वाहण्याचा तसेच मुसळधार पावसाचा इशारा दिला होता। देवगड तालुक्यात त्याचा मोठा परिणाम दिसून येतोय। समुद्र खवळल्यानं उंच लाटा किनाऱ्याला धडकतायत। किनारपट्टी भागातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय। परिस्थिती लक्षात घेता संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा सतर्क झाली आहे। वादळी वाऱ्यामुळे हिंदळे येथील जनार्दन महादेव राणे यांच्या गोठ्यावर मोठं झाड कोसळून नुकसान झालं। तसेच कातणेश्वर येथील संजय तुकाराम आचरेकर यांच्या गोठ्याची कंपाऊंड वॉल कोसळून अंदाजे 22,400 रुपयांचं नुकसान झालंय। या दोन्ही घटनांचे पंचनामे करण्यात आल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे। समुद्रातील उग्र परिस्थिती लक्षात घेऊन किनारपट्टी भागातील नागरिकांनी समुद्र किनाऱ्यापासून दूर राहावं, धोकादायक ठिकाणी जाणं टाळावं आणि किनारपट्टीवर लावलेले बॅनर तातडीनं हटवावेत असं आवाहन प्रशासनानं केलंय। कुणकेश्वर सागरी महामार्गालगतची दुकानंही खबरदारीचा उपाय म्हणून बंद ठेवून प्रशासनाला सहकार्य करावं। दरम्यान मुसळधार पावसामुळे सकल भागातील अनेक रस्ते पाण्याखाली गेले असून महामार्गाच्या साईडपट्टीवर टाकलेली मातीही पावसाच्या पाण्याबरोबर वाहून जातीये। पावसाचा जोर आणि वाऱ्याचा वेग अद्याप कायम असल्यानं नागरिकांनी अनावश्यक घराबाहेर पडू नये असं आवाहन करण्यात आलंय। मी आता कुणकेश्वर मध्ये मोठ्या प्रमाणात समुद्र खवळलेला आहे। माझ्या ही समोरची दृश्य तुम्ही पाहू शकताय। मोठ्या पद्धतीने मोठ्या उंच अशा लाटा समुद्राच्या येत आहेत। प्रचंड प्रमाणात समुद्र खवळलेला आहे। 3 जुलै ते 7 जुलै पर्यंत हवामान खात्याने धोक्याचा इशारा दिलाय। ताशी 40 ते 50 किलोमीटर किंवा त्यापेक्षा जास्त वेगाने वारे वाहणार असल्याचेही हवामान विभागाने सूचित केलेले आहे। त्यानुसार आपण पाहतोय की आज मी आता कुणकेश्वर मध्ये आहे। मोठ्या प्रमाणात समुद्राच्या लाटा येत आहेत, किनाऱ्याला धडकत आहेत। इथे सागरी महामार्गाचं काम देखील चालू आहे, रेडी टू रिव्हर्स। आणि या सागरी महामार्गाचे जे पिलरसाठी खोदाई केलेली आहे त्यामध्येही असे पाणी साठलेले आहे। मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे, वारा देखील आहे। वाऱ्याचा प्रचंड वेग आहे। भागात असलेल्या सर्वांना सतर्कतेचा इशारा त्यामुळे किनारपट्टीवर राहूनच मच्छीमारी करण्याचा मच्छीमारी बांधव प्रयत्न करत आहेत। या बातम्यांसह संध्याकाळच्या बुलेटिन मध्ये इथंच थांबतोय। पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। धन्यवाद।